नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं या व्हिडिओमध्ये। मित्रांनो, आज आपण एक्सप्लोर करणार आहे पिंपरी चिंचवड येथील बर्ड व्हॅली उद्यान। पिंपरी चिंचवड येथील बर्ड व्हॅली उद्यान हे 26 एकर क्षेत्रात पसरलेले एक लोकप्रिय तलावकाठी उद्यान आहे, ज्यामध्ये बोटिंग, जॉगिंग ट्रॅक आणि गवताळ लॉन तसेच मुलांसाठी खेळण्याचे क्षेत्र आहे। येथील मुख्य आकर्षणांपैकी एक म्हणजे ऑस्ट्रेलियामधील सॉरोवस्की क्रिस्टल वेल्टेनची मिनी कॉपी असलेला धबधबा। तुम्हाला माहित आहे का, हे उद्यान एका खऱ्या परिवर्तनाची कहाणी आहे, जे पूर्वीच्या खाणीतून एका आश्चर्यकारक हिरव्यागार आश्रयामध्ये विकसित झाले आहे। या उद्यानात जॉगिंग ट्रॅक, मुलांसाठी खेळण्याचे क्षेत्र, बोटिंग आणि ज्येष्ठ नागरिकांना चालण्यासाठी आणि गप्पा मारण्यासाठी भरपूर जागा आहे। उद्यानात विविध पक्ष्यांचे मॉडेल, तलावाच्या मध्यभागी एका विशाल आकाराच्या गरुडाचे मॉडेल आणि मोठे नोझल मिस्ट फाउंटन आहे। बर्ड व्हॅली उद्यानात सायंकाळी लेझर शो दाखवला जातो। या व्हिडिओमध्ये तुम्हाला मनमोहक रंगीबेरंगी लेझर शो दिसेल। हा लेझर शो म्युझिकल फाउंटनवर दाखवला जात असल्याने अधिक नयनरम्य वाटत आहे।